नमस्कार. एव्हरीथिंग इज हिअर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ज्यांना आरोग्य टिकवायचं आहे, निरोगी राहावं असं वाटत आहे, त्याचबरोबर ज्यांना वारंवार सर्दी होते, पडसे होतो, खोकला होतो, कफ होतो, नाकामध्ये शेंबूड निर्माण होतो, यावर अतिशय उपयुक्त असा उपाय. त्याचबरोबर वीर्यस्खलनाची समस्या असते, काही माता भगिनींना मासिक पाळीमध्ये वेदना होत असतात, अंगावरून पांढरं पाणी जाण्याची समस्या असते. त्याचबरोबर ज्यांना सतत खोकला येत आहे, छातीमध्ये कफ साठलेला आहे, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत कोणालाही जरी कफ आणि खोकला निर्माण झालेला असेल तरी तो या उपायाने सहजरित्या निघून जातो. कफ विकार पूर्णपणे घालवून टाकण्यासाठी, तसंच तोंडामधले जे आजार आहेत ते पूर्णपणे घालवून टाकण्यासाठी अगदी सोपा आणि सर्वांच्या परिचयाच्या, सर्वांच्या घरामधला हा उपाय आज आपण पाहणार आहोत. चित्रामध्ये तुम्हाला जे दिसत आहे ती हळकुंड आहे, ज्यापासून हळद बनवली जाते. तर आपल्याला याच्यासाठी हळकुंड लागणार आहेत. हळकुंड किराणा दुकानामध्ये आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतात. ही जी हळद असते ती उष्ण आणि वृक्ष असते, कफनाशक असते, सूजनाशक असते, जंतुनाशक असते, स्तंभनाशक असते. त्याचबरोबर त्वचारोग निवारक आणि न उडणारे सुगंधित तेल आणि चिक यामध्ये असतो. त्याचबरोबर पिवळ्या धमक रंगाचं याच्यामध्ये कर्क्युमिन नावाचं द्रव्य असतं, त्यामुळे कर्क्युमिनमुळे याला पिवळा रंग आलेला असतो आणि अतिशय आयुर्वेदामधली अतिशय उपयुक्त अशा पद्धतीची ही वनस्पती आहे. तर या हळकुंडाचा सर्दीसाठी कसा वापर करायचा आहे, खोकल्यासाठी कशा पद्धतीने वापरायचा आहे आणि वीर्यस्तंभक म्हणून याचा कसा वापर करायचा आहे किंवा अंगावरून जे पांढरं पाणी जातं त्यासाठी याचा कसा वापर करायचा आहे ते सर्व पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर हे हळकुंड जे आहे ते एक हळकुंड आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजण्यासाठी तुम्ही डायरेक्ट याला गॅसवर ठेवू शकता आणि सर्व बाजूने याला सारख्या भाजून घ्यायचं आहे. मध्यम आकारामध्ये त्याला भाजून घ्यायचं आहे. त्याचा जो बाहेरचं आवरण आहे ते काळं पडलं पाहिजे इथपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे हळकुंड आहे चांगलं भाजून घेतल्यानंतर कुटून घ्यायचं आहे. कुटून त्याची एक हळदीसारखी पूड तयार होते. ही पूड आपल्याला तयार करायची आहे. आता ज्यांना सर्दी आणि खोकल्याचा त्रास आहे, घशामध्ये इन्फेक्शन आहे, घशाला सूज आलेली आहे, कफ झालेला आहे छातीमध्ये, अशा व्यक्तींनी अर्धा चमचा या हळकुंडाची पूड आणि 1 चमचा मध या पद्धतीनं मिक्स करून सकाळी उपाशी पोटी खायची आहे. उपाशी पोटी खायची आहे आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिटं पाणी पण प्यायचं नाही आणि कुठलंही पेय वगैरे घ्यायचं नाही. नंतर तुम्ही 10-15 मिनिटांनी तुम्हाला जे पाणी वगैरे प्यायचं असेल तर पिऊ शकता. आता ज्यांना या औषधीचा वीर्यस्तंभक म्हणून वापर करायचा आहे, वीर्यस्खलन खूप लवकर होत असेल आणि त्यासाठी तुम्ही जर या वनस्पतीचा वापर करणार असाल तर हीच पूड मधामध्येच आपल्याला वापरायची आहे. पण ती रात्री झोपण्याच्या आधी वापरायची आहे. एक अर्धा चमचाभर ही पूड घ्यायची आहे, मधामध्ये मिक्स करायची आहे आणि झोपायच्या आधी 1 तास हे मधामध्ये मिक्स करून खायचं आहे. आणि त्यानंतर सुद्धा एक 15 ते 20 मिनिटं खाल्ल्यानंतर पाणी प्यायचं नाही. त्यानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. मासिक पाळीचा त्रास असणाऱ्या किंवा अंगावरून पांढरं पाणी जात असणाऱ्या माता भगिनींनी सुद्धा याच पद्धतीनं संध्याकाळी झोपायच्या आधी 1 तास या औषधीचा वापर करायचा आहे. या पद्धतीनं सलग 11 दिवस जर तुम्ही ह्या औषधीचा वापर केला तर वीर्यस्तंभक म्हणून यासारखं कुठलंही औषध नाही. अत्यंत इफेक्टिव्ह रिझल्ट देणारा हा उपाय आहे. सर्वांना करता येणारा आणि सोपा उपाय आहे. त्याचबरोबर सर्दी, खोकला, छातीमधला कफ घालवण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही करून बघा. पहिल्या 1 दिवस जरी तुम्ही याचा वापर केला तरी कोरडा खोकला तुमचा लगेच बंद होऊन जाईल. घशामध्ये जे इन्फेक्शन झालेलं आहे, घशाला सूज आलेली आहे ती निघून जाईल. कारण हळद तुम्हाला माहिती आहे अँटीफंगल आहे, अँटीबायोटिक आहे, अँटीव्हायरल असते. त्याचबरोबर सूज कमी करणारे याच्यामध्ये घटक असतात आणि त्यामुळं घशाला जे इन्फेक्शन झालेलं आहे, टॉन्सिलला जे सूज आलेली आहे ती पूर्णपणे याने निघून जाते. सर्दी, खोकला, छातीमधला कफ सुद्धा याने निघून जातो. हळद आणि मध हे आयुर्वेदामधील सर्वोत्तम पदार्थ आहेत आणि त्यामुळं या दोन्हीच्या एकत्रितपणाने हा उपाय अनेक चांगल्या रीतीने सिद्ध होतो. ही हळकुंड भाजून घेतल्यामुळं याचा कुठलाही साईड इफेक्ट नसतो आणि अत्यंत उपयुक्त आयुर्वेदिक घटक याच्यामध्ये निर्माण होतात भाजून घेतल्यामुळं आणि त्याचे गुणधर्म आणखी चांगले वाढतात. तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट देणारा हा उपाय आहे. तुम्ही करून बघा. सर्व लहान मुलांपासून आपण हा उपाय करू शकतो. अगदी लहान मुलांपासून आपण हा उपाय वयस्करांपर्यंत करू शकतो. खोकला, सर्दी, पडसं, छातीमध्ये कफ असेल तर आणि वीर्यस्खलनासाठी सुद्धा याचा चांगल्या रीतीने वापर होतो. तुम्ही अवश्य याचा वापर करून बघा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.